अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रेसिपीच्या राईडवर नाही जातो, तर आज स्पेशल ट्रिपल सीटच्या राईडवर जातो आणि ट्रिपल सीटच्या टीमबरोबर जातो आहे. सो इथे आपल्याकडे ट्रिपल सीटचे सुपरस्टार आहेत शिवानी, अंकुश आणि पल्लवी. सो तुम्हा सर्वांचं तिघांचंही मधुराज रेसिपीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. थँक्यू. आणि मी जनरली सगळ्यांना दादा म्हणते, पण मी तुला कसं दादा म्हणू, कुठल्याच अँगलने दादा म्हणायची तर मला इच्छा नाही होते. मला सांगायला खूप बरं वाटेल, खूप आवडेल की आमच्या घरामध्ये बऱ्याच रेसिपीज ज्या बनतात त्या ह्याच चॅनलवर बघितल्या जातात. आणि थँक्यू, तुमच्यामुळे महाराष्ट्रातल्या खूप लोकांना, म्हणजे नवीन शिकणाऱ्या माणसाला चांगल्या चांगल्या रेसिपीज मिळतात. माझी वाईफ असेल, माझी सासूबाई असेल, पूर्वी आई असेल, त्या नेहमी कौतुक करत असतात. आणि एखादी मराठमोळी डिश लागली आणि ती जर बनवायची इच्छा झाली आणि जरा कमी जास्त वाटत असेल तर आम्ही ह्यांना फॉलो करतो, कारण उत्तम रेसिपीज आम्हाला बघायला मिळतात आणि खायला मिळतात. बापरे, कोइन्सिडन्स असेल, पण मागच्या दिवाळीत मी तुमच्याच चॅनलवरती मला मधुरा चिवड्याची रेसिपी पाहिली होती आणि तुम्ही मागच्या दिवाळीत केला होता आणि तो सगळ्यांना भयंकर आवडला होता. थँक्यू. माझा विश्वास बसत नाही, कारण मी तुमच्याकडून ऐकते हे सगळं आणि स्पेसिफिकली आपण एवढा जवळून बोलतोय तर माझा अजिबात विश्वास नाही बसत आहे. सो अंकुश, ट्रिपल सीटची राईड बॅलन्स करताना काय धांदल उडाली आणि ती झाली का बॅलन्स? ॲक्च्युली धांदल उडवण्यापेक्षा मला असं वाटतं की एकीला घेऊन फिरण्यात जी मजा असते ती गंमत वेगळी असते. मग दोघी आले तर काय गंमत आली असेल, मग ती राईड बरोबर बॅलन्स झाली असं म्हणायला हरकत नाही. इतक्या छान दिसणाऱ्या मुली माझ्यावर काम करतात आणि छान काम करणाऱ्या. बेसिकली ट्रिपल सीट ही फिल्म ह्या दोघींमुळे खूप वरच्या लेवलला गेली आहे. तर मला असं वाटतं की ही चांगली ट्रीट दिवाळीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चालेल. आणि डिनर डेटला जायचं असेल तर मीरा का वृंदा? तन्वी का वृंदा ना? डिनर डेटला हा, मी काय दोघींमधली मला असं वाटतं की दोघी असेल तर खूप बरं होईल. म्हणजे एकीला घेऊन गेलो तर दुसरीला राग येईल, दुसरीला घेऊन गेलो तर तिसरीला राग येईल. आणि मला आवडणार की आत्ताच पक्ष बदलून लगेच दुसऱ्या पक्षात जायला. मला दोन्ही पक्ष अलायन्स हवा आहे. सो मी ही युती केलेली आहे. अच्छा. शिवानी, मी प्रचंड फॅन आहे तुझी बिग बॉस. येस. आणि सगळ्यात आधी अभिनंदन, पहिला फिल्म आहे तुझी. थँक्यू. तर मला फूड रिलेटेड एखादा किस्सा ऐकायला आवडेल. म्हणजे मला माहिती आहे की बिहाइंड द सीन खूप सारी खादाडी चालत असते, तर तसा काही आठवणीचा किस्सा आहे का? भाऊबीज होती, दिवाळी म्हणजे अर्थात दिवाळीतच असते भाऊबीज. भाऊबीज होती आणि भाऊ येणार, दादा येणार पुण्याहून. तर माझी बहीण आली होती चिपळूणहून आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो, कारण आम्ही 1-1.5 वर्षानंतर भेटणार होतो दादाला. तर काय करायचं, अरे मिठाई तर आपण रोजच आणतो विकत बाहेर, तर आपण गुलाबजाम बनवूया. तर गुलाबजाम बनवले वगैरे आणि सगळं एव्हरीथिंग डन. आणि मी म्हटलं की पूजा, आपण ते सेट करायला ठेवूया फ्रीजमध्ये. तर ठेवले फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी भाऊबीज आणि ओवाळायला घेतलं आणि खायला घेतलं तर चमच्याने तुटेच ना ते. अख्खा गुलाबजाम घेतला आणि मी दादाच्या तोंडात टाकला आणि तो इमिडिएटली तुटला आणि बोलले, हे काय काही बनवत असतात, कारण तो दगड झाला होता. एकदम जाम झाला. रेसिपी माझी नव्हती ना फॉलो केली? अजिबात नाही. आणि दोन ऑप्शन दिले जेवणाचे प्रकार जे असतात त्याच्यामध्ये, बफेट की भारतीय अंगत पंगत, कुठला जास्त आवडेल? भारतीय अंगत पंगत मला खूप जास्त आवडतं. येस. पल्लवी, मला मूवीतला तुझ्या कॅरेक्टरबद्दल मला आणि आमच्या सगळ्या कुटुंबाला ऐकायला आवडेल. वृंदा नावाचं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि फिल्म बघितल्यानंतर असं वाटेल की मला बायको म्हणून अशीच मुलगी हवी आहे, जी सॅक्रिफाईस करायला तयार आहे. फॅमिलीशी तिचं खूप छान बॉन्डिंग आहे. खरं तर माझं किंवा कृष्णा असू देत किंवा तन्वी असू देत, तिघंही सॅक्रिफाईस करणारे अशी आहे. आपल्या जवळची सगळी फॅमिली आहे.
आता आपल्या फॅमिली खूप आयसोलेटेड व्हायला लागली आहे, तर ते एकत्र कुटुंब तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीला आवडेल अशी आमची फिल्म आहे. नक्कीच. आम्ही पण कुटुंब असंच म्हणतो. मधुराज रेसिपीचा जो काही परिवार आहे कुटुंबच म्हणतो. आणि तुला जर आयुष्यभर एकच पदार्थ खायला दिला तर तो कुठला असेल? एकच पदार्थ खायचा. प्रचंड गोड खाते. ते मी खात असते. मला गोड खूप आवडतं आणि आमच्याकडे खानदेशी खापरची पुरणपोळी बनते. मस्त. सो मला ती, आणि आमच्याकडे पुरणपोळी आणि आमरस असं एक कॉम्बिनेशन आहे. हां, सो असं थोडंसं आंबट आमरस आणि गोड पुरणपोळी. सो हे मला आयुष्यभर खायला आवडेल. पुरणपोळी बनवता येते? मांडा. मला व्यवस्थित लाटता येते पण. हां, येस. येस. आणि अंकुश, स्वयंपाक कोण छान करतं, बायको की आई? आई अर्थात चांगलं जेवण करते. दीपा थोडं उशिरा शिकली, पण ती आत्ता उत्तम जेवण बनवते. म्हणजे मी सेटवर जेव्हा जेवण घेऊन जातो तेव्हा सगळे कौतुक करत असतात तिच्या जेवणाचं. तिला शिकायला थोडा वेळ लागला, पण जी आता ती शिकली आहे ती कुठलाही पदार्थ असं वाटतं की वा खूप छान झाला आहे. म्हणजे प्रत्येक जेवणानंतर हा निघतंच माझं खूप छान झालं म्हणून. भले ती आतमध्ये स्वयंपाक करत असेल तरी मी खूप छान झालं असं मी ओरडत असतो. मस्त. तुझ्या फिटनेसचं मेन क्रेडिट दीपा मॅमला गेलं. ऑफकोर्स मी जेवण जेव्हा घरी जेवतो किंवा मी शूटिंगला जातो तर अख्खा नाश्त्यापासून जेवणपासून संध्याकाळच्या नाश्त्यापर्यंत अख्खं तिने पॅक करून दिलेलं असतं. आणि माझ्यावर सरफू असतो जो माझा बॉय आहे, तो सगळं ते गरम करून देत असतो. म्हणजे ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी, सॅलड सगळे असतात, भाजी कमी तेलातली असते, ऑलिव्ह ऑइलमधली असते, अशा छोट्या छोट्या गोष्टी, राईस नसतो, तशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा मराठी पद्धतीचं असतं, पण तेलकट कमी आणि ह्या सगळ्या गोष्टी कमी असतात. सो मला थोडंसं एक्सरसाइज आणि हे डाएट हे खूप फॉलो केलं तरी मी एन्जॉय करतो. नक्की नक्की. तर खरंच खूप छान वाटलं तुमच्याबरोबर गप्पा मारताना. तर सगळ्यांनी मूव्ही ट्रिपल सीट थिएटरमध्ये जाऊन बघावी Yes. है ना. आणि यांच्या चॅनलला देखील खूप फॉलो करावं. मला असं वाटतं सबस्क्राईब करावं, खूप Like जेवावं, खूप खावं. आणि आजचा एपिसोड आवडला तर शेअर करा आणि सगळ्यांना सांगा की मूवी थिएटरमध्ये जाऊनच नाही, नुसतं शेअर करून नका, तिकीट काढून पिक्चर बघायचा. येस. तर पुन्हा भेटूयात नवीन अशाच मस्त मेजवानी बरोबर. तोवर खुश राहा आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं खात राहा. खात राहा.